सो आपण पाहणार आहे की हे काय आहे ॲक्च्युली. आय एम गोना ओपन इट. ओके, एवढं तर कळलं असेल की हे यूट्यूबकडून आहे. इथे एक छोटंसं कार्ड आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स ऑन युअर सबस्क्रायबर माइलस्टोन. ओके, अँड नाव दिस इज द लेटर. लेटरच्या पहिलं हे बघूया. ओ माय गॉड, कॅन यू सी इट? वॉरियर ऑफिसर. हे उलटं दिसत असेल, मी तुम्हाला सरळ करून दाखवेन. ठीक आहे, मी याची इमेज टाकेन. कसे आहे? आय डोंट केअर की लोक काय विचार करतील याच्याबद्दल, पण यू नो अमेरिकेतून माझ्यासाठी काहीतरी येणार याच्याबद्दल मी खूप एक्सायटेड होते आणि मी खूप वाट पाहत होते याची. ॲक्च्युली हे 1,00,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर मिळतं आणि मला असं वाटलं नव्हतं कधी की माझे 1,00,000 सबस्क्रायबर होतील, पण तुम्ही सगळ्यांनी खूप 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 विश्वास दाखवलात माझ्यावरती, खूप खूप प्रेम दिलं मला आणि त्याच्यामुळेच मी सुरुवातीलाच म्हटलं की हे माझं नाही, हे तुमचं अवॉर्ड आहे जे की आपल्याला मिळालेलं आहे यूट्यूबकडून. याच्यावरती वॉरियर ऑफिसर असं स्पष्टपणे मेन्शन केलेलं आहे फॉर पासिंग 1,00,000 सबस्क्रायबर्स फ्रॉम यूट्यूब. तुम्ही लवकर सबस्क्राईब केलं तर डेफिनेटली पुढचं मिळेल. आणि जर तुम्हाला वॉरियर सुप्रियावरचे व्हिडिओज असेच मोटिवेशनल वाटत असले तर इकडे पण सबस्क्राईब करा ना, म्हणजे इकडचं पण सिल्वर प्ले बटन येईल माहिती का. आणि मी त्याची वाट पाहते खूप जास्त. वॉरियर ऑफिसर जे नवीन आहे तिथे त्यांना मी सांगते, वॉरियर ऑफिसर हा माझा एक एज्युकेशनल चॅनल आहे जिथे 1,00,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत ऑलरेडी. सो थँक्यू सो मच. आणि असंच प्रेम करत राहा, असाच सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टमुळेच सगळं काही शक्य झालं आणि तुम्ही सपोर्ट केलं तर डेफिनेटली अजून खूप काही आपण करू. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एकदा सेलिब्रेट करा. हिप हिप हुर्रे. 1,00,000 सबस्क्रायबर वॉरियर ऑफिसर आणि लवकरच कंप्लीट करायचे आहेत वॉरियर सुप्रियाचे. सो जर ते कंप्लीट करायचे असतील तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. थँक्यू, लव्ह यू, टेक केअर, बाय बाय.